माझ्या हृदयाची काय सांगू देशा तुला माझे मनाने काय घडते तुला बघून विरानी दिवाना जाईल कालीच धडधडते तुझ्या रूपाची चिडली नशा मला माझं मन तुझ्या माग पलते रोज रोज पोरी बंधावरी मी तुझीच वाट बघते. हॅलो मित्रांनो, तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये व्हिडिओ बघितले असाल. तुम्ही अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये बनवायचे असेल तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही चॅनलवरती नवीन आला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर काइनमास्टरचं लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. तुम्हाला कोणत्या प्रकारचं मटेरियल डाउनलोड करण्यात प्रॉब्लेम येते असेल तुम्ही कमेंट करू शकता. तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. तुम्हाला मीडियावरती क्लिक करून तुम्हाला एक इमेज सिलेक्ट करायचा आहे. तुमच्याकडे तो इमेज नसेल तर तुम्हाला इमेजची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. तुम्ही अशा प्रकारे तुम्ही ॲड करायचा आहे फोटो. तुम्हाला ॲड केल्यानंतर त्याची तुम्ही ॲडजस्टमेंट करायची आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे करायची आहे. त्याला मित्रांनो तुम्ही कॅप्चर करायचा आहे फोटो. तुम्ही कॅप्चर सेव्ह करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही याचा कलर फिल्टर चेंज करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही कलर फिल्टर चेंज करायचा आहे. तुम्हाला ग्रीन टेम्पलेटची लिंक दिली जाईल. तुम्ही अशा प्रकारे फुल द स्क्रीन करून टाकायची आहे. फुल द स्क्रीन केल्यानंतर तुम्ही कॉमा कीवर जाऊन तुम्ही एनेबल करायचं आहे. एनेबल केल्यानंतर त्याचा कलर तुम्ही ब्लू करायचा आहे. ब्लू केल्यानंतर त्याचा आवाज तुम्ही म्यूट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही आवाज म्यूट करायचा आहे. तुम्ही ह्या व्हिडिओला तुम्ही एक्सपोर्ट करायचं आहे. पहिल्यांदा ह्या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्या. मित्रांनो, व्हिडिओला स्किप करतो थोडीशी. व्हिडिओ एक्सपोर्ट झालेली आहे. व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर तुम्हाला ती व्हिडिओ ॲड करायची आहे. परत तो तुम्हाला रेशो सिलेक्ट करायचा आहे. आता तुम्ही मीडियावरती जाऊन व्हिडिओ एक्सपोर्ट केलेली आहे ती व्हिडिओला मी नंतर ॲड करायचं. पहिला तुम्ही कॅप्चर केलेला फोटो तुम्ही ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला स्टेटस किती सेकंद बनवायचा आहे तोपर्यंत तुम्ही करू शकता. मी 15-20 सेकंदापर्यंत घेतो. तुम्ही 30 सेकंदापर्यंत घेऊ शकता. लेअरवरती जाऊन तुम्हाला मीडियावरती जाऊन तुम्ही एक्सपोर्ट केलेली व्हिडिओ आहे ती तुम्ही ॲड करायची आहे. तुम्ही ॲड केल्यानंतर फुल स्क्रीन करायची आहे. फुल स्क्रीन केल्यानंतर तुम्ही कॉमा कीला जाऊन तुम्ही एनेबल करायचं आहे. एनेबल केल्यानंतर तुम्हाला एक पार्टिकल दिलं जाईल. तुम्ही पार्टिकल ॲड करायचं आहे. याला पण फुल स्क्रीन करून टाकायचं आहे. बिल्डिंगवरती जाऊन स्क्रीन करायचं आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे समजा मटेरियल तुम्ही ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर बॉर्डरची लिंक अशा पद्धतीने फुल द स्क्रीन करायचं आहे. मित्रांनो, त्याचा आवाज म्यूट करायचा आहे. मित्रांनो, तो एक्स्ट्रा पार्ट आहे तुम्ही त्याला कट करायचा आहे. बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने स्टेटस झालेला आहे. बघू शकता मित्रांनो, आपल्याला साऊंड ॲड करायचा आहे. तुम्ही ऑडिओवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोणता ऑडिओ करायचा असेल त्याची लिंक पण दिली जाईल तुम्हाला. तुम्ही अशा प्रकारे तुम्ही सॉन्ग ॲड करायचं आहे. मित्रांनो, बघू शकता मी साऊंडला म्यूट करतो, नाही तर मला कॉपी स्ट्राईक येऊ शकते. चला मित्रांनो, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे टेटर झालेला आहे. तुम्ही इथं
शेअरवरती जाऊन क्लिक करून तुम्हाला HD म्हणा हे तुम्ही क्वालिटी हाय करू शकता. इथून केल्यानंतर एक्सपोर्ट करायचे आहे. चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.